लागणारं साहित्य. मी छोट्या 3 काकड्या घेतल्यात, 100 ग्राम गूळ घेतलं आहे आणि हे मी पावडर बनवून ठेवते खास मालवणी वड्यांसाठी. त्यात आहेत चण्याची डाळ, उडदाची डाळ, मेथी, मुगाची डाळ, धणे आणि बडीशेप. ते मी 2च चमचे घेतलं आहे. मी माझ्याकडे बनवलेले आहे घरात. त्यासाठी मी घेतलं आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 टोप तांदळाचं पीठ. आता मी गॅस पेटवला आहे आणि भांडं तप गरम झालेलं आहे. मी त्यात टाकणार आहे किसलेली काकडी आणि त्याबरोबर मी गूळ पण टाकणार आहे. काकडी आणि गूळ चांगलं शिजलं आहे. आपण आता ते ताटात ओतून घेऊया. थोडंसं थंड होते आपण त्यात बाकीचं मिश्रण टाकू. आपण आता पहिला त्यात चवीप्रमाणे मीठ टाकू. त्यात मी पावडर टाकते, गव्हाचं पीठ, थोडं थोडं करून तांदळाचं पीठ, मी मालवणी वड्यांची ऑर्डर घेते त्यामुळे मी ते मिश्रण बनवूनच ठेवते. ह्याला आपण आता वापरणार थोडंसं कोमट पाणी, थंड पाणी टाकायचं नाही. थोडंसं गरम आहे पण हळूहळू मळून घेऊ. मी आता थोडं थोडं पाणी टाकते. कलर पाहिजे आपण हळद पण टाकू शकतो. मी आता त्यात टाकणार आहे 1 चमचा हळद. हे मिश्रण आपण एकत्र व्यवस्थित मळून घेऊया. अशा प्रकारे आपलं पीठ असं आहे मळून झालेलं आहे. आपण आता तेल लावून थोडं मळूया. 5 मिनिटं असंच ठेवू, तोपर्यंत तेल तापत ठेवायला ठेवूया. आपण आता ह्या प्लास्टिकच्या कागदावर एक असं थापून घेऊ. थोडेसे पातळ तेल तापले. आपण आता हे तेलात सोडू. अशा पद्धतीने हे वडे, काकडीचे वडे चांगले व्यवस्थित फुगले पाहिजे. अशा प्रकारे आपले काकडीचे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट काकडीचे वडे. आणि तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.